आम्ही बराच वेळ तिथे विशालचा शोध घेतला, पण सगळंच व्यर्थ होतं. कारण मुळात विशाल हा आमच्यापासून खूप लांब आला होता. हे सगळं त्या राखे किंवा 3 घंटे या भूताचं काम होतं. नयन, आता आपण आपल्या ध्येयापासून असं भरकटायला नको. आकाशात बघ, आता कधीही उजाडू शकतं. आपल्याला आधी त्या रस्त्यावर जायला हवं जिथे आपण आपली गाडी सोडून आलो होतो. आपल्याप्रमाणेच विशालही जिथे कुठे असेल तिथे तहानभुकीने लवकरच तोही व्याकुळ होईल. आधीच्या प्रवासांचे अनुभव पाहता आपल्याला सगळ्याच गोष्टींचा अगोदरच नीट विचार करावा लागेल. चल, इथे जास्त वेळ वाया नको घालवूया, असं म्हणत मी नयनला तिथून घेऊन गेलो. काही वेळातच उजाडणार होतं. माझ्या मनात इतकंच होतं की एकदाचा सूर्य आकाशात आला की भूतांचा वावर आपोआपच कमी होणार होता. पण मला हे माहीत नव्हतं की तिथे अशाही काही शक्ती आहेत ज्या दिवसाही सक्रिय असतात. विशाल धावून धावून थकला होता. त्याने एकदाचं ते शापित गाव सोडलं होतं खरं, पण तो अंधारात रस्ता चुकून जंगलात अजून आत निघून गेला होता. त्याच्या 4ही बाजूनी फक्त आणि फक्त घनदाट झाडी दिसत होती. त्याला कळून चुकलं होतं. तो रस्ता चुकला होता. तो त्या भयानक जंगलात हरवला होता. हळूहळू तो मनाने खचत चालला होता. आपल्यासोबत एखादा जरी कोणी जवळचा मित्र असेल तरी आपण स्वतःला कोणत्याही संकटातून आरामात बाहेर काढू शकतो. कारण तो आधार, एक सकारात्मकता आपल्या सोबत असते. आपण त्याच्याशी बोलून, त्याचे विचार घेऊन एकत्र निर्णय घेऊ शकतो. पण विशाल इथे पुरता अडकला होता. या जंगलात मदतीसाठी कोणाला हाक मारली आणि आपला आवाज ऐकून कोणी दुसरंच एखादं भलतंच संकट बनून आपल्यावर धावून आलं तर? विशाल हळूहळू मनाने तुटत चालला होता. त्याचा धीर खचत चालला होता. कारण तो कितीही चालला तरी त्याला झाडांशिवाय काहीच दिसत नव्हतं. असाच त्याचा शेवट होणार होता का? विशाल या विचाराने जागेवरच खाली बसला. तो जोरजोरात हुंदके देत रडू लागला. विशालला याची जराही कल्पना नव्हती की तो तिथे एकटा नव्हता. तो घेरला गेला होता. गाव सोडल्यापासून ते त्याच्या पाठून माग काढत होते आणि ते आता तिथे पोहोचले होते. विशालच्या 4ही बाजूने त्या गावातील मृत आत्म्यांनी विशालला घेरलं होतं. ते दोघे तिघे नव्हते, ते तर शेकडोंच्या संख्येने होते. विशालकडे ना जादुई ताकद होती ना कोणते जादुई मंत्र. त्याला त्यांच्यापासून फक्त एकच गोष्ट वाचवू शकत होती, ते म्हणजे फक्त त्याचं नशीब. आकाशात हळूहळू उजाडू लागलं. सूर्याची सोनेरी किरणं हळूहळू अंधार नाहीसा करू लागली. तोच ती आर्त किंकाळी. आणि विशाल भानावर आला. त्याने डोकं वर केलं तर त्याच्या आसपासच्या झाडींमध्ये अचानकच हालचाल झाली. त्याला तिथल्या संकटाची जाणीव झाली. पण सुदैवाने झाडाझुडपांची ती हालचाल, तिथून येणारे भयानक आवाज हळूहळू लांब जाऊ लागले. जर खरंच विशालच्या नशिबात तेव्हा मरण लिहिलेलं असतं तर तो कधीच वाचला नसता. पण ज्या अर्थी तो या भयानक स्थितीतही वाचला होता त्या अर्थी त्याचं काम तिथेच थांबलं नव्हतं. तो घाबरला होता खरा, पण तो पुन्हा एकदा त्याच हिमतीने उभा राहिला होता. तो त्या आकाशातील सूर्याच्या सोनेरी किरणांकडे पाहत होता. त्याने सुटकेचा निश्वास सोडला. किमान आता दिवसभर तरी कोणती अमानवी शक्ती त्याच्या मागावर येणार नव्हती याची त्याला खात्री होती. तेवढं त्याचं तोंड पाठवून कोणीतरी गच्च पकडलं. त्या हातांची पकड साधीसुधी नव्हती. पाठून अजून एका हाताने विशालच्या हातांना आणि शरीराला जणू एक विळखाच घातला होता. अजगराच्या तावडीत सापडावा तसाच हा अनुभव होता. विशाल आपली सुटका करून घेण्यासाठी झटापट करत होता. पाठून कोणी पकडलं होतं हे त्याला कळत नव्हतं. पण तेवढ्यात त्याच्या समोरच्या झाडीतून साधारण 4.5 फुटाची एक बाई बाहेर आली. तिचा अवतार फारच भयानक होता. अस्वल आणि मानव यांचं संमिश्र असं तिचं भयंकर रूप होतं. तिच्या डोक्यावरचे केस पार ढोपरापर्यंत आले होते. चेहरा, छाती आणि हाताचा पंजा सोडून तिचं संपूर्ण शरीर केसांनी झाकलेलं होतं. तिच्या डोक्यावर पानं बांधली होती. विशालकडे पाहून फिसकारणाऱ्या तिच्या तोंडात मोठमोठे सुळे दिसत होते. तिचे मोठे कान होते. ती अर्धी विवस्त्र होती. कमरेखाली कातडीसारखं
काहीतरी कापड गुंडाळलं होतं. तिच्या हातात धारदार सोन्याचा चाकू होता, जो मानवी रक्त चाखायला आतुर दिसत होता. ती एक बनझाकरीणी होती. बन ज्याचा अर्थ जंगली आणि झाकरी म्हणजे एखाद्या प्रकारची काळी विद्या असा आहे, जिला लेमी लेमी म्हणूनही ओळखलं जातं. विशालचे वनापाठून दोन्ही हात आणि पाय बांधले गेले होते. पाठी असलेला तो विशालच्या समोर आला. तोही साधारण 5-1 फुटाचा त्या बाईसारखाच दिसत होता, पण तो एक पुरुष होता, ज्याला तिथले लोक बनझाकरी नावाने ओळखतात. ते दोघेही विशालला उचलून आज जंगलात घेऊन गेले. बनझाकरीबद्दल नेपाळमध्ये काही अफवा प्रसिद्ध आहेत. असं म्हणतात की बनझाकरी हे मुलांना उचलून नेतात आणि त्यांना खाऊन टाकतात. विशाल त्यांच्या तावडीतून स्वतःची सुटका करून घेण्यासाठी अक्षरशः धडपडत होता, पण सगळं व्यर्थ होतं. जागरण आणि खाण्यापिण्याविना त्याच्या शरीरात झालेला अशक्तपणा त्यावर हावी होत होता. ते त्याला एका गुहेत घेऊन आले. त्यातील पुरुष तिथे असलेलं एक ढोलकीसारखं वाद्य उचलून जोरजोरात वाजवू लागला. ती बाई विशालवर काहीतरी मंत्रजाप करत होती. ते एखाद्या काळ्या विद्येसारखं काहीसं होतं. बनझाकरी किंवा बनझाकरीणी हे सर्वांनाच दिसत नाही. असं म्हणतात, ज्यांच्यामध्ये ही शक्ती सामावून घ्यायची ताकद आणि इच्छा असते, फक्त त्यांनाच हे दिसतात. बनझाकरी हे गुहेत राहतात. ते तरुण मुलामुलींना शोधून पळवून नेतात, पण त्यामागचं खरं कारण हे वेगळंच असल्याचं बोललं जातं. ते त्यांना जादूटोणा, शमनवाद अशा प्रकारच्या विद्या देतात. ज्यांचं शरीर आणि हृदय हे शुद्ध असतं, त्यांनाच ते ह्या विद्या देतात. आणि जे यात सक्षम ठरत नाहीत, त्यांना ते खाऊन टाकतात, नाहीतर गुहेतून फेकून देतात. पण जे यात सक्षम ठरतात, त्यांना त्या विद्या दिल्यावर ते त्यांना त्याच जागी परत नेऊन सोडतात, जिथून त्यांना ते घेऊन आलेले असतात. तेथील लोकांच्या म्हणण्यानुसार बनझाकरी आणि बनझाकरीणी हे अजूनही अस्तित्वात आहेत. एवढंच नाही तर तेथील काही लोक त्यांना एक गुरु आणि जंगलाचा देव म्हणून आदर देतात. जरी ते तरुण मुलामुलींचे अपहरण करत असले, तरी काही लोकांचा असा विश्वास आहे की बनझाकरीचा हेतू कधीही चुकीचा नसतो. ते तरुणांना जंगलाचा वैद्य बनवण्याचे प्रशिक्षण देत असतात आणि सोबतच बरे करण्याचे प्राचीन जादुई ज्ञान देतात. जेव्हा ही मुले परत येतात, तेव्हा त्यांकडे अधिक शक्ती असते आणि ते इतर लोकांना त्यांच्या शक्ती आणि उपचाराने मदत करू शकतात. यात वाईट शक्तींना ओळखण्याची आणि पळवण्याचीही त्यांच्यात ताकद आलेली असते. पण या शक्ती आत्मसात करायला विशाल कुठेतरी कमी पडत होता. काही वेळातच तो तिथे बेशुद्ध झाला. विशाल सोबत घडत असलेली ही एक अनपेक्षित घटना त्याच्याच नाही, तर आमच्या या आणि पुढच्या अनेक प्रवासांना एक वेगळीच दिशा देणारी ठरणार होती, हे मात्र नक्की. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.